उत्तरेकडे आलेल्या थंडीच्या लाटेचा परिणाम राज्यातही दिसतोय. महाबळेश्वर मधील वेण्णा लेक परिसरात मध्यरात्री 0° तापमानाची नोंद झाली आहे. तर सकाळी 6 वाजता वेण्णा लेकवर 1° तापमान नोंदवलं गेलं. राज्यातील दुसऱ्या क्रमांकाचं थंड हवेचं ठिकाण असलेल्या नंदुरबारच्या तोरणमाळ इथे पारा 7° वर आहे. इथला यशवंत तलाव आणि इतर परिसर ओस पडल्याचं चित्र आहे. गेल्या 3 दिवसांपासून थंडीनं चांगलाच कहर केलाय आणि थंडीमुळे दवबिंदूही गोठल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. नाशिक जिल्ह्यातही पारा 7° खाली आलाय. निफाडमध्ये सध्या तापमान 7° सुद्धा कमी आहे. नागपूर जिल्ह्यात अवकाळी पावसासह गारपिटीचा जोर पाहायला मिळतोय. रामटेक तालुक्याला गारपिटीचा तडाखा बसलाय. अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे रब्बी पिकांचं नुकसान होण्याचा अंदाज आहे. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक होती. आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मुंबईतील 500 चौरस फुटांच्या घरांच्या करमाफीच्या निर्णयाला मंजुरी मिळू शकेल, त्यामुळे मुंबईकरांना मोठा दिलासा मिळेल. सोबतच आजच्या कॅबिनेटच्या बैठकीत स्कूल बस मालकांना मोठा दिलासा दिला जाईल. त्यांना लॉकडाऊन काळातील वार्षिक वाहन करात 100% सवलत मिळेल. राज्याच्या मंत्रिमंडळाची आज बैठक होती आणि आजच्या बैठकीत राज्यातील गारपिटीमुळे झालेलं नुकसान, कोरोनाची स्थिती, मंत्रिमंडळातील कामकाजाच्या वेळा याविषयी चर्चेची शक्यता आहे. राज्यातल्या शाळा सुरू कराव्यात या मागणीसाठी आता महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स मैदानामध्ये उतरत आहे. शाळा लग्न समारंभांवरचे निर्बंध यात बदल करावे अशी मागणी महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सची आहे. राज्यातील निर्बंधांमुळे अनेक संभ्रम निर्माण झालेत. मैदानी खेळांना बंदी घातली गेल्यामुळे खेळाडू आणि प्रशिक्षकांकडनं नाराजी व्यक्त होते आहे. रेस्टॉरंट, जिम, थिएटर्स, मॉल अशा बंदिस्त ठिकाणांना परवानगी मिळाली आहे, तर मग मैदानांवरतीच बंधनं का असा प्रश्न खेळाडूंनी उपस्थित केलाय. 50% क्षमतेनुसार तमाशालाही परवानगी देण्याची मागणी ज्येष्ठ तमाशा कलावंत मंगला बनसोडे यांनी केली आहे. चित्रपटगृह आणि नाट्यगृहांना सूट दिली त्याचप्रमाणे तमाशांना सुद्धा परवानगी मिळावी असं बनसोडेंनी म्हटलंय. चंद्रपूरचे काँग्रेसचे खासदार बाळू धानोरकर यांनी मुख्यमंत्र्यांकडे ताडोबा व्याघ्र प्रकल्प सुरू करण्याची मागणी केली आहे. अंशतः निर्बंध लावत ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील सफारी सुरू ठेवा असं त्यांनी आपल्या पत्रात म्हटलंय. ओमायक्रॉनवर मात केलेल्या रुग्णांमध्ये आता ब्रेन फॉगचा धोका वाढल्याचं बोललं जात आहे. ब्रेन फॉगमुळे तीव्र डोकेदुखी आणि विसरभोळेपणाचा धोका असल्याची शक्यता व्यक्त होते. तर ओमायक्रॉनमुळे रक्तातील प्रथिनांच्या प्रमाणात वाढ होऊन हृदयावरती ताण येण्याची भीती सुद्धा आहे. मुंबईमध्ये आता होम क्वारंटाईनचा नियम मोडला तर महापालिका तातडीनं कारवाई करेल. नियम मोडल्यास हातावरती स्टॅम्प मारला जाणार आहे. तर कुणाची तक्रार आली तर बाधित किंवा त्याच्या संपर्कातल्या व्यक्तींची रवानगी क्वारंटाईन सेंटरमध्ये केली जाईल. मुंबई महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त सुरेश काकाणी यांनी याची माहिती दिली. कोरोनावर उपचारांसाठी मान्यता मिळालेलं मोलनुपिरावीर या औषधाचा समावेश कोरोना औषधांच्या यादीमध्ये करण्यास ICMR ने विरोध केलाय. कोरोनावरील उपचारांसाठी औषध लाभदायक नाही असा दावा तज्ञांचा आहे, त्यामुळे या यादीतनं मोलनुपिरावीर हे औषध वगळण्याचा निर्णय झाला. कोरोनाच्या सेल्फ टेस्टिंग किट संदर्भात मुंबई मनपा लवकरच नियमावली प्रसिद्ध करेल. कोरोना सेल्फ टेस्टिंग किटचे रेकॉर्ड ठेवण्याबाबत औषध विक्रेत्यांना सूचना दिली जाईल. सेल्फ कोरोना टेस्टद्वारे बाधित आल्यानंतर सुद्धा काही जण पालिकेला माहिती कळवत नसल्याचं समोर आलंय. भंडारदऱ्यासह तालुक्यातील कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य पर्यटकांसाठी बंद करण्यात आलंय. कोरोनाच्या वाढत्या प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय झाला. कोरोनाच्या संकटामुळे यंदा सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराजांची यात्रा केवळ 50 भाविकांच्या उपस्थितीत पार पडेल. 68 लिंगांना तैलाभिषेक करून या यात्रेला सुरुवात होईल. आज राजमाता जिजाऊंच्या जयंतीनिमित्तानं सिंदखेड राजानगरी सजलेली आहे. सिंदखेड राजा येथील जिजाऊंच्या जन्मस्थळी म्हणजे राजे लखोजी जाधव यांच्या राजवाड्यात पहाटे 5:30 वाजता जिजाऊंच्या वंशजांनी महापूजन केलं. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष समाजवादी पक्षासोबत आघाडी करेल. यासाठी आज लखनौमध्ये समाजवादी पक्षाचे अध्यक्ष अखिलेश यादव यांच्यासोबत आघाडीबाबत चर्चा केली जाईल. ठाण्यातील घोडबंदर इथल्या कासार वडवली भागात 12 ते 15 जानेवारी या दिवशी मेट्रोचं काम केलं जाईल, त्यामुळे या कालावधीत दररोज रात्री 11 ते पहाटे 5 वाजेपर्यंत
अवजड वाहनांसाठी वाहतुकीत बदल केले जातील. नाशिकच्या सावरपाडा येथील नळ पाणी पुरवठा योजनेला तांत्रिक मान्यता मिळाली आहे. जलजीवन मिशन अंतर्गत 1,98,00,000 पाणी पुरवठा योजना सुरू केली जाईल. यासंदर्भात पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरेंनी सावरपाडा इथल्या ग्रामस्थांशी संवाद साधला. पाच राज्यांच्या निवडणुका तोंडावरती आहेत आणि या पाच राज्यांपैकी तीन राज्यांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस निवडणूक लढवेल असं शरद पवार यांनी स्पष्ट केलं. तर गोव्यामध्ये काँग्रेस आणि तृणमूलसोबत चर्चा सुरू असल्याचंही शरद पवार म्हणाले. गोव्यात परिवर्तनाची गरज असून भाजप सरकार हटवण्याची आवश्यकता आहे असंही पवार म्हणाले. निवडणुकीसाठी शिवसेनेची गोव्यात तयारी सुरू असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. तसंच युपीतही शिवसेना निवडणूक लढवण्यासाठी तयार असल्याचं राऊत यांनी सांगितलं. गोव्यात पुन्हा भाजपचं सरकार येईल असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. सोबतच भाजपला बहुमत मिळणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. भाजपच्या 12 निलंबित आमदारांना सुप्रीम कोर्टाकडनं दिलासा मिळण्याची शक्यता आहे. आमदारांचं निलंबन हा सभागृहाचा निर्णय, तरीही 60 दिवसांपेक्षा अधिक कालावधीसाठी निलंबन करता येणार नसल्याचं कोर्टानं म्हटलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करतील. कोविडच्या वाढत्या पार्श्वभूमीवर ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधणार आहेत. या चर्चेत मुख्यमंत्री उद्धव ठाकरे उपस्थित असतील. भाजपचे आमदार नितेश राणेंच्या अटकपूर्व जामीन अर्जावरती आज सुनावणी अपेक्षित आहे. शिवसेनेचे कार्यकर्ते संतोष परब यांच्यावर झालेल्या हल्ल्याचे मुख्य सूत्रधार नितेश राणे आहेत असा दावा राज्य सरकारनं उच्च न्यायालयात केला आहे. सिंधुदुर्गामध्ये आज केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा भाजपच्या कार्यकारिणीची बैठक होत आहे. यावेळी जिल्हा बँक अध्यक्ष आणि उपाध्यक्ष निवडीवरती चर्चेची शक्यता आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न पुन्हा सुप्रीम कोर्टात गेलाय. विनोद पाटील यांच्याकडनं पुनर्विचार याचिका दाखल करण्यात आली होती. त्यावरती आज सुनावणीची शक्यता आहे. नाशिकमध्ये एसटी कर्मचारी आपल्या संपाच्या मागणीवर ठाम आहेत. त्यामुळे आज खासगी बसेस रस्त्यावरती उतरवल्या जातील. पोलीस बंदोबस्तात या बस धावतील. अहमदनगरमध्ये तीन ठिकाणी अज्ञातांकडनं एसटी बसवर दगडफेक झाली. कोपरगाव आगाराची बस श्रीरामपूर इथे आरटीओ पासिंगसाठी जात असताना ही दगडफेक झाली आहे. दुसरीकडे वैजापूर आगाराच्या बसवरती सुद्धा दगडफेक करण्यात आली. यवतमाळच्या उमरखेड येथील वैद्यकीय अधिकाऱ्याचा गोळीबारामध्ये मृत्यू झालाय. अज्ञाताकडनं वैद्यकीय अधिकारी हनुमंत धर्माकारे यांच्यावर गोळीबार झाला होता. एका डॉक्टरनं तीन मित्रांसह नर्सवरती बलात्कार केल्याची धक्कादायक घटना औरंगाबादमध्ये घडली आहे. शहरातील एका खासगी रुग्णालयात काम करणाऱ्या डॉक्टरनं तिथेच काम करणाऱ्या नर्सवरती बलात्कार करून तिचा गर्भपात केला. या प्रकरणी मुकुंदवाडी पोलिसांनी डॉक्टर प्रसाद देशमुखला अटक केली आहे. मालेगाव बॉम्बस्फोट खटल्याची इन कॅमेरा सुनावणी घ्या अशी मागणी या प्रकरणातील मुख्य आरोपी प्रसाद पुरोहित यांनी विशेष न्यायालयात केलेली आहे. मालेगाव बॉम्बस्फोटांशी संबंधित खटल्याच्या सुनावणीबाबत वादविवाद किंवा चर्चासत्र घडवून आणण्यास कोर्टानं 2019 साली मज्जाव केलेला. असं असतानाही सुनावणीबाबत प्रसारमाध्यमांमध्ये चर्चासत्र होत असल्याचा आरोप पुरोहित यांचा आहे. कल्याणमध्ये एका कार्यक्रमादरम्यान हवेत गोळीबार केल्याचा व्हिडिओ पोलिसांच्या हाती लागलाय. या प्रकरणी पोलिसांनी 4 जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. हा व्हिडिओ 28 डिसेंबरचा आहे. भंडारा जिल्ह्यातील गोसे धरणानं पहिल्यांदाच 245 मीटरची पाणी पातळी गाठली आहे. तब्बल 37 वर्षांनंतर इतका पाणीसाठा जमा झाला. यामुळे अनेक पुनर्वसित गावांसह इतर गावांनाही पाण्यानं वेढा घातलाय. महाराष्ट्रातल्या 15 हत्तींना शेजारच्या गुजरातमधल्या जामनगरमध्ये पाठवण्याचं घाट घातलं जातोय. यातले चंद्रपूरच्या ताडोबा अभयारण्यातले 13 तर गडचिरोलीमधल्या 2 हत्तींचा समावेश आहे. मात्र हत्तींना जामनगरमध्ये पाठवण्यास जोरदार विरोध होतोय. गुजरातच्या भुजवरनं हैदराबादला कत्तलीसाठी नेण्यात येणारे 58 उंट पोलिसांनी ताब्यात घेतले. अमरावती जिल्ह्यातील तळेगाव दशासर पोलिसांनी याबाबतीत काही प्राणीमित्रांनी तक्रार केली होती.
यानंतर हे उंट ताब्यात घेण्यात आलेले आहेत। या 58 उंटांना अमरावतीमधल्या गौरक्षण इथे ठेवण्यात आले आहे। महाराष्ट्रात आणि गुजरातमध्ये कोरोनाच्या वाढत्या रुग्णसंख्येमुळे तेजस एक्सप्रेसमधल्या प्रवाशांची संख्या आता कमी झाली आहे, त्यामुळे तेजस एक्सप्रेस आता शुक्रवार शनिवार आणि रविवार अशी आठवड्यातनं 3 दिवस चालवण्याचा निर्णय झाला आहे। कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेनं खातेधारकांसाठी ई नॉमिनेशन अनिवार्य केलंय, त्याशिवाय खातेधारकाला PF बॅलन्स आणि पासबुक तपासता येणार नाही। आयपीएलच्या मेगा लिलावाची तारीख अखेर निश्चित झाली आहे। येत्या 11 आणि 12 फेब्रुवारीला आयपीएलचा मेगा लिलाव बंगळुरूमध्ये पार पडेल। आयपीएलचे चेअरमन ब्रिजेश पटेल यांनी याची माहिती दिली। तर आयपीएलच्या आगामी 2 मोसमांसाठी विवोनं स्पॉन्सर म्हणून माघार घेतली आहे, त्यामुळे आयपीएलच्या स्पॉन्सरशिपचे हक्क टाटा समूहाकडे सोपवले गेले आहेत। पंतप्रधान नरेंद्र मोदी आज 25व्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचं उद्घाटन करतील। यावेळी युवकांना विविध मुद्द्यांवरती प्रोत्साहित करण्यासाठी ते संबोधित करतील। सकाळी 11 या संवादाचं आयोजन केलं गेलं आहे। युरोपमधील निम्म्याहून अधिक लोकांना ओमायक्रॉनची बाधा होईल असा अंदाज जागतिक आरोग्य संघटनेनं व्यक्त केलाय। सध्या युरोपामध्ये कोरोना आणि ओमायक्रॉनचा संसर्ग झपाट्यानं वाढतोय। संसर्ग असाच सुरू राहिला तर लवकरच युरोपात निम्म्याहून अधिक लोकांना ओमायक्रॉनची लागण होईल असं WHO ने म्हटलंय। एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट।